हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल. दिवाळी जवळ आली आहे, तर दिवाळीत अभ्यंग स्नानाला किती महत्त्व असतं हे तुम्हाला तर माहीतच. तर त्यासाठी आज आपण घरच्या घरी आणि घरातीलच साहित्यात उटणं कसं बनवायचं ते बघणार आहोत. खूप कमी साहित्य आहेत, काही बाहेरून जास्त अवघड असे घटक आणण्याची गरज नाही, की खूप जे रेअरली मिळतात. आपल्या साध्या गोष्टींपासूनच आपण हे उटणं घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हो, चॅनलवर आज पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यात आधी मी इथे एक मोठं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी मी मुलतानी माती घेतली आहे. आपल्या उठण्याचा मेन बेस हा मुलतानी माती असणार आहे. आता तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहेच की मुलतानी माती आपल्या स्किनसाठी किती फायदेशीर असते. डार्क सर्कल असो किंवा डेड स्किन, ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स यावरती ती खूप प्रभावी असते. आणि त्यानंतर मी इथं 2 चमचे आपली चंदन पावडर घेतली आहे. चंदन पावडर ही सन टॅन किंवा सॉफ्ट स्किनसाठी खूप उपयोगी असते. तुम्हाला ही जर चंदन पावडर नसेल तर आयत्या वेळेस जेव्हा तुम्ही उटणं वापरणार तेव्हा आपलं जे चंदन असतं ते उघळून घेतलं तरी चालेल. आणि हे मिस करू नका, कारण हे महत्त्वाचा घटक आहे आणि त्याचबरोबर हे आपल्या ज्या उटण्याला फ्रेग्रन्सी देणार आहे. आणि त्यानंतर मी इथं 2 चमचे आपलं बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठही आपल्या स्किनसाठी खूप उपयोगी असतं आणि आपलं घरातला तो मेन इन्ग्रेडियंट असा आहे की जो स्किनसाठी आपण बऱ्याच वेळेस वापरतो. आता त्यानंतर मी इथं 1 मोठा चमचा तीळ घेतले आहेत. तर तीळ कशाला, की तिळाचं तेल हे आपल्या स्किनसाठी खूप चांगलं असतं. आपण ज्यावेळेस उटणं लावतो अंगाला त्यावेळेस आपण वरनं तेल ॲड करतो, परंतु असं आपण तीळ टाकले तर वरनं तेल टाकण्याची गरज नाही आणि आपल्या जे उटणं बनवणार त्याला एक छान मॉइश्चरचं असं बेस तयार होईल. म्हणून हे करताना तीळ नक्की टाका. आणि एक चिमूटभर आपण यात हळद घालणार आहोत. हळदमध्ये किती औषधी गुणधर्म असतात हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळं आपण हे उटणं बनवण्यासाठी थोडं हळदीचाही वापर करणार आहोत. आता आपण यात तीळ घातले आहेत आणि हे पीठही आपले थोडे सगळे वेगळे वेगळे असे जिन्नस आहेत. तर आपण याला थोडं मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत, म्हणजे तीळ आपले त्यात क्रश होतील. आणि त्याचबरोबर थोडे तीळ राहिले तरी चालेल, ते एक प्रकारे आपल्या उठण्याचं स्क्रबचं काम करतील. आता इथं आपलं हे उटणं तयार झालं आहे. तर या दिवाळीला ह्या साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी सुगंधित उटणाचं बनवा. आणि हे ज्यावेळेस आपण उटणं वापरणार जेव्हा अभ्यंग स्नानासाठी त्यावेळेस तुम्ही यात गुलाबजल घालू शकता किंवा दूधही घालू शकता किंवा साधं पाणी घातलं तरी चालेल. चंदन किंवा तिळाचं तेल त्यात आहे म्हणून ऑलरेडी वरनं तेल नाही घातलं तरी चालेल. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.